तू लहान होतो आणि आमचे माझ्या घरवाले गेले होते गेले आणि आम्ही जाणार होतो बघल्याने आणि म्हणतो रवाय म्हणता होय आणि तू लहान होतस लागले रात्री घर हाकणारे घोरायचे जेव्हा आपलं उठलं की आहे वागलो आता एक दुसरं बिबटो वाघ तयार होता. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, आत्ता पूनमकडे चाललो आणि विनवानी वगैरे सगळी इली आहेत, सारंग वगैरे ती पुढे गेली आहेत आणि मी घराकडे काम करत असल्या कारणाने पाठसून चाललं आहे. तर चला पुणग्याकडे प्लॅनिंग आहे. आणि हे बघा सगळे ह्या काय चाललं आता बघा, सगळे वानर बघा माडार चढतं. हो बघा कसो काय रे. आणि हो बघा, हो मुंबईचं आमचं पाहुणं, मावशीचं नातू, माझ्या मावशीचं नातू होय ना रे. हो मुंबईसून इलो हा, खास गावात रावाक. तर काय रे पाडल्या नाही काहीतरी, हे वानर धर नाही पुणग्याच्या घराकडे सगळं कळपा कळपा. आमचा दक्ष होय ना, नाव काय तुझं? दक्ष. व्हिडिओ बघतोस ना? मग तो व्हिडिओ बघून बघून आता नंदनकडे चाललेलो हा. नंदननी सगळी बसली आहे चाय पितात आणि एक काय नाही काय चालला, पत्रे काय घालतात काय करतात. लेट खायचो काय खातात तादी बघते आधी. 10-4 वेळा मागितल्यावर पुढं मिळालं काय सांगशील रे. ह्या नवीन कोणतरी दिसता नाव सांग निर्वी तुझं. रे ह्या कोण? नाव सांग निर्वी तुझं. नाव सांगा. नाव सांग निर्वी तुझं. नवीन आहे म्हणून. रे ह्या कोण नवीन? हा पूर्ण नाव बोल, युट्यूब वर येशील बोल. नाव सांग बेटा. हो नाव सांगतो. सांग नाव सांग. काय काय सोडून ये नाही तर ए मॅडम बघतील व्हिडिओ. हा मग तुझे टीचर बघणार व्हिडिओ. बोल लवकर नाव सांग. ऐका नाही इला माका मोठ्यान. कोण? निर्वी झाली सिरवी. पण झोपान सुजलेला दिसतात बघ, लाकडा टाकून सुजला. काम करता मेन माणूस काय काम करत होते तुम्ही. मी बघितलं ते ओंडके मुळी झाली ती रचून झाली लाकडं. खय फिरू का का अकडे फिरा का चालला या पुन घ्या त्या का ओळखलं सांग. ही माझी मावशी. हा ही विनूची मावशी. गेल्या टायमा गेली नव्हती, ही मागच्या वेळी नव्हती. आणि ही कोण? हे माझी ओळख करून द्या. लेक. ही लेक. ही मावशीची मुलगी. लेक चेडू. मावशाचा चेडू आणि ह्या त्याचा चेडू. कोण? गारवी का काय? हिरवी हिरवी ना, हिरवी. हे हिरवी हिरवी रे बाबा, आजपासून ते हिरवी. बघ नाव सांग. हिरवी तू माका रडूक आवडता जास्त करून. होय माका रडूक आवडता. काय करू? नंदन कुठे? बरे झोपलो. मोठी आहे मोठू या व्हायचं उठवते मग परत पुन्हा परत पुन्हा. आता इलाव तर पुणग्या काळा झाला की गोरा झाला बघू. ती भारी बोलता ती व्हिडिओ कॅमेरा धरले. अरे तुमका उडिया मारू नको म्हणून सांगलेले आहेत. हा काय खाली खेळ का आला? नंदन चिटिंग करता अकडे इलेर. हा सांभाळून खेळ तू. अरे ही गारवी कुठे आहे? हा ही बघ पुष्पा गारवी. हा अकडे गो पुष्पा ये. पुकणी घेऊन काय करत? हे
तू लहान होतं आणि आमचे माझ्या घरवाले गेले होते गेले आणि मग आम्ही जाणार होतो बघल्याने आणि म्हणतात हवाय म्हणता होय आणि तू लहान होतंस लागले रात्री घोराकणारे घोरायचे हे आपलं उठलं की आहे वागलो आता एक दुसरं बिबटो वाघ तयार होता नाही उच्या म्हणता नाही मेले झोप क तुका बाजूक जो रे तो केवढो घरता विनू डायरेक्ट प्रवास दिवस जरा रात्रभर तू झोपलेला नाही हा. जरा नाही गोरत तू आम्ही ऐकत होतो प्रवास दिवस झालो असतात मी कॅमेऱ्यात डायरेक्ट टाकलंय का घोरताना झाली करून शिगम्याच्या लोकांनी वेळी डायरेक्ट माझ्या इंस्टाग्रामवर मेसेज किती घोरतोस विनू गोपुन घ्या इले तू परत रतांबे ती पोडुकते सगळे काय नाही अरे एक कामगार मस्त एक 2 पाठी होती आणि पचक्कन उडवायचो तुला कोण देते आता मी बोलायला टेन्शन टेन्शन आलं तिला लगेच म्हणजे खरोखरच वाटला ते का तिला वाटलं तर खरोखरच येतात की काय तो फाईट घातलाय लाल होत जाईल म्हणते काय नाही ए, सगळे मागे जा. मागे काम चालला मोठा पाक करता फसली नवीन प्लॅन करता पुणग्या हॉटेल बिटेल टाकतं काय पुढे पुढे नाही मागच्या दाराला आणि शेप कोण पुष्पक शेप बनवणार मग बरा तिला ती बघ. काय करतो ग काय करत अगो काय करतो तात्री सांग आग करतो की हा गो आग करतो कसली हा गो कसली आग करत कसली आग तास कसली म्हणजे रोज करणार तर तू काय येणार था रोज पुणग्या करता आज तू करतो म्हणून तर जमत नाही मीच लावते मग कसा नाही येत तुला काय करतं तोंड काय बघतं आग पण एका करू घेत नाही ती हा काय काय दुसऱ्या बिसऱ्या एवढं झाली असती करून अरे वारो येता जरा धीर थांबा की नाही पा माका धीरता माग हो झाली काय गो जमता म्हणजे जमता म्हणजे मी आग पेटव माका वाटलं काय तू येऊन पेटवतो की माका माहित आहे ना कोण पेटवता कोण पेटवता पूनम ताई सकाळ संध्याकाळ मीच पेटवतो मग पुणग्या फक्त नाव घेता फक्त त्या पाणी नाही ना चला तर दे पाहुणे का चाय बी काय ती झाली दे झाली झोपेतच की खा मग उतर लागू मुंबई गेल्यावर ढेंगा वर करून राहणारा मारुडी मार मार गो ते का ठेव जा रे पाठीवर त्याच्या आमच्या पाड्याच्या ठेवते तुका पाटीरा ये अकडे दुसरं काय रे ता गेला दुसरा आजच गेला कोणाचा भारी मिठाची मुलगी भारी हा ते तेवढा नाही या मस्ती करू काय नाही ना बरे मस्ती करू की नाही बघ तुझी ओळख सांग तुला सगळं ओळखणार आता अरे सांग ना याचा काय अरे सेलिब्रिटी आहे परत फोटो काढायला नाही भेटणार आपल्याला येतं टाकते का वाळत? टाकू काय सांग अगं नाही टाकणार ग एका काय होती तू काय होती वय ना तुका काय येऊ चालता ना मग बघलं ते आंबाला पकड मामा तुझा फोटो काढणार हा पकडून राहा या या वा खा तोंडात घाल असं कर आकर वर ना आकर खालून आकर वर बघ आ हा कर पण पाठवू बाबा अरे अच्छा आकेला या पड म्हणून सांग पड आंब्या पड अले शालंग सारंग अरे लगेच
तू येते ना चल पुढे आली. नक्की सांग होय. एवढी येली आहेत लोक आता तू यायचं. अरे तू कॅमेऱ्यात काळा दिसतं की असंच काळा काय मी मला का जा माझं तणवी धुतलेला नाही काय मी एकदा दमलोय. समजलं. चला रे चला ए बाबा संध्याकाळ झाली 6:30 वाजून गेले त्याला घेऊन चला. आपल्याला जायचं आहे ना. यांना येऊ देत चला बाय बाय आम्ही चाललो तुम्ही येवा पाठसून गोपुन्नम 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 पुन्नम परत टाटा पुष्पा ए आते आते हो काय करत काय करत चल चल गोपून घ्या बाय बाय नंदन काय रे ह्या मोबाईल मध्येच हा ए रात्री हाऊजी घेऊ घे हाऊजी घ्या घे चल गो पुण्या पुष्पा येता चला मित्रांनो आता आम्ही चाललो घरी चला रे पुण्या बाय केलास मग काय नाही मग चाल नंदा तुला बघते मी थांबा गाडी पाठी बरोबर पुन्हा वळता एकासारखे मम्मीचे पाठ धरून अरे मम्मीची शेपूट आती शेपूट हा